काँग्रेसचे नेते नितीन राऊत यांच्या कारचा काल रात्री ऑटोमोटिव्ह चौकावरती अपघात झाला. नितीन राऊत प्रचार संपून त्यांच्या घराकडे जात असताना एका ट्रकनं त्यांच्या कारला मागून धडक दिली. या धडकेमुळे कारमध्ये बसलेले नितीन राऊत आणि इतर सहकाऱ्यांना जोरदार धक्का बसला. मात्र कोणीही जखमी झालं नाही. नितीन राऊत हे सुद्धा या अपघातातून पूर्णतः सुखरूपरित्या बचावलेत. यानंतर राऊतांच्या सहकाऱ्यांनी अपघाताची माहिती पोलिसांना दिली. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.